सुभाष चव्हाण, प्राथमिक शिक्षक. पेंटिंग एकदम आम्हाला अप्रतिम वाटलं. हे मला आमचे स्नेही पत्रकार हर्षल बागल यांनी सुचवलं. त्यांनी योग्य असं सुचवलं आणि आम्ही सर्वजण, आमचे कुटुंबीय, आमचे नातलग पेंटिंग बघून सर्वजण खुश झाले. आम्हाला ते खूप भावलं. एकदा महाराज घरात राजाभिषेक चालू आहे असं आम्हाला वाटलं. प्रत्यक्ष बाबा 300-350 वर्षापूर्वी मागं आम्ही गेलो आणि आम्हाला वाटलं की प्रत्यक्ष हा सोहळा चालू आहे. या पद्धतीने आम्हाला वाटलं प्रत्येकाने हा घरात जर एक सीन ठेवला तर प्रत्येकाला सुद्धा तो फील येईल की आपल्या घरात खरंच शिवाजी महाराजांचा तो सोहळा चालू आहे. आम्ही खूप खूप बरबले सरांना धन्यवाद देतो.